mParivahan ॲप्लिकेशनमध्ये व्हर्च्युअल ड्रायव्हिंग लायसन आणि आरसी तुम्ही शो करून ठेवू शकता. चेकिंगच्या वेळेस कुठेही दाखवू शकता. हे ओरिजिनल एवढंच व्हॅलिड असते. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत व्हर्च्युअल डीएल आणि आरसी mParivahan ॲप्लिकेशनमध्ये कसे शो करून ठेवायची. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवीन व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलवरती भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. प्ले स्टोरमधून mParivahan हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल करून ओपन करून घ्यायचं आहे. या ॲप्लिकेशनची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ओपन केल्यावर तुमच्यासमोर असा इंटरफेस येणार. इथून तुम्ही हायलाईट पाहू शकता. त्यानंतर इथून तुम्हाला स्किप करून घ्यायचं आहे. त्यानंतर लँग्वेज सिलेक्ट करून घ्यायचे आणि कंटिन्यूवर क्लिक करायचं. त्यानंतर ओके करायचं. या ॲप्लिकेशनमध्ये तुम्ही व्हर्च्युअल आरसी क्रिएट करू शकता आणि व्हर्च्युअल डीएल तुमचं क्रिएट करू शकता. त्या अगोदर तुम्हाला एक तुमचं अकाउंट क्रिएट करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला इकडे 3 लाईन दिसत असतील, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथून साइन इनवर क्लिक करायचं आहे. आणि इथं खाली साइन अपचं ऑप्शन आहे, तिथून तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथून तुमचा जो मोबाईल नंबर असेल, कोणता एखादा मोबाईल नंबर इथं टाकून द्यायचा आहे आणि कंटिन्यूवर क्लिक करायचं आहे. कंटिन्यूवर क्लिक केल्यानंतर इथं या बॉक्सला टिक करायचं आहे आणि सबमिट करायचं. तुमच्या मोबाईल नंबरवर जो OTP पाठवला असेल तो OTP इथं टाकून तुम्हाला व्हेरीफाय करायचं आहे. व्हेरीफाय केल्यावर तुमचं अकाउंट सक्सेसफुल क्रिएट झालेलं आहे. इथं तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आरसी क्रिएट करण्यासाठी इथं 2 नंबरचा ऑप्शन दिला, आरसी डॅशबोर्ड, यावर क्लिक करायचं आहे आणि इथं आरसी नंबर टाकून सर्च करायचं. सर्च केल्यावर तुमच्या आरसीवर जे डिटेल असेल ते डिटेल इथं पूर्ण आलेली आहे. इथं तुम्ही पाहू शकता कधी रजिस्ट्रेशन झालं होतं गाडीचं, त्यानंतर इन्शुरन्स किती तारखेपर्यंत व्हॅलिड आहे, PUC कधीपर्यंत व्हॅलिड आहे, फिटनेस कधीपर्यंत व्हॅलिड आहे, पूर्ण आरसीवरली डिटेल तुम्हाला इथं दाखवणार. त्यानंतर खाली एक ऑप्शन दिलेला आहे, ॲड टू डॅशबोर्ड फॉर व्हर्च्युअल आरसीवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर चेसिस नंबरचे 4 लास्ट डिजिट टाकून द्यायचे, ते तुम्हाला आरसीवर भेटून जाणार. त्यानंतर तुम्हाला इंजन नंबरचे लास्ट 4 डिजिट टाकून द्यायचे, ते पण सुद्धा तुम्हाला आरसीवर भेटून जाणार. त्यानंतर व्हेरीफाय करायचं. त्यानंतर इथं तुम्ही पाहू शकता, इथं आपली व्हर्च्युअल आरसी क्रिएट झालेली आहे. इथं खाली आरसी पुढची पूर्ण डिटेल दाखवणार, चेसिस नंबर, ऑनर नेम, सर्व डिटेल दाखवणार. वर तुम्हाला एक QR कोड दिलेला. हा QR कोड तुम्ही कुठेही चेकिंगच्या वेळेस स्कॅन करून तुमची आरसी व्हेरीफाय करू शकता. तुम्हाला आरसी जवळ ठेवायची गरज नाही. व्हर्च्युअल डीएल क्रिएट करण्यासाठी इथं डीएल डॅशबोर्डवर क्लिक करायचं आहे. डीएल नंबर टाकून सर्च करायचा. सर्च केल्यावर तुमच्या लायसनवर जे डिटेल असेल ते डिटेल इथं पूर्ण आलेली आहे. त्यानंतर इथं ॲड टू डॅशबोर्ड फॉर व्हर्च्युअल डीएलवर क्लिक करायचं आहे आणि इथं तुमची जन्मतारीख टाकून इथं तुम्हाला व्हेरीफाय करायचं. जे तुमची ड्रायव्हिंग लायसनवर डिटेल असेल ते डिटेल पूर्ण आलेली आहे. इथं सुद्धा तुम्हाला एक QR कोड भेटलेला. हा QR कोड तुम्ही स्कॅन करून तुमचं डीएल व्हेरीफाय करू शकता. तुम्हाला ओरिजिनल डीएल जवळ ठेवायची काही गरज नाही. त्यानंतर इथं तुम्ही पाहू शकता, इथं आपलं ओरिजिनल डीएल आणि ओरिजिनल आरसी क्रिएट झालेली आहे. इथून तुम्ही चेक करू शकता आणि कधी चेकिंगच्या वेळेस इथूनच तुम्ही दाखवू शकता. भविष्यात तुम्ही आरसीमध्ये कोणतेही चेंजेस करसाल तर इथून तुम्हाला रिफ्रेशचा ऑप्शन दिलेला आहे. या रिफ्रेशवर ऑप्शन क्लिक करून तुम्ही जे काही अपडेट केले असेल तुमच्या आरसीमध्ये, इथून तुमचं अपडेट होऊन जाणार. अशा प्रकारे तुम्ही व्हर्च्युअल आरसी आणि व्हर्च्युअल डीएल ॲड करू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.